12वा दिवस भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी सुनील मोहन सावंत. जन्म 9 जून 1983. मृत्यू 3 जानेवारी 2026. काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुझं अचानक जाणे. आजही घुमतो स्वर तुझा कानी, वाहताना श्रद्धांजली, डोळ्यात येतं पाणी. भावपूर्ण श्रद्धांजली. भाऊ आनंद मोहन सावंत. वहिनी वंदना आनंद सावंत. पुतणे पुतण्या मानस आनंद सावंत, मनीष आनंद सावंत. सदानंद, सिद्धार्थ, सुहास, आदित्य, सेजल, अर्पिता, आर्या, अंकिता, अंशिता, तन्वी, आरुष, चिंटू. बहीण शिल्पा रामनाथ शिरोडकर. भाऊजी रामनाथ शिरोडकर. भाची तेजस्विनी लावण्या. काका विष्णू बाबाजी सावंत, वासुदेव बाबाजी सावंत. चुलत भाऊ कृष्णा विष्णू सावंत, अनिल विष्णू सावंत, महेंद्र वासुदेव सावंत, संजय वासुदेव सावंत, साईनाथ वासुदेव सावंत. सावंत कुटुंबीय, तळेखोल, तालुका दोडामार्ग, सिंधुदुर्ग.